नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं ऋतुराज सिस्टम या यूट्यूब चॅनलवरती। आज आपण बघणार आहोत की मित्रांनो 100 सबस्क्रायबर झाल्यावरती यूट्यूब तुम्हाला काय देतं। मित्रांनो 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटा वॉच टाइम तुमचा कंप्लीट झाला तर यूट्यूब तुम्हाला यूट्यूब मॉनिटायझेशन ऑन करण्याचा ऑप्शन देतं। सुपर चॅट ऑन होता, त्यानंतर लाईव्ह स्ट्रीमिंग ऑन होते, कम्युनिटी स्टोरी अशा प्रकारे 1000 सबस्क्रायबर झाल्यावर आपल्याला जे काही अदर ऑप्शन आहे ते इनेबल होतात। आणि जर तुमचे 1,00,000 सबस्क्रायबर झाले तर तुम्हाला सिल्वर प्ले बटन, 1 मिलियन झाल्यावर तुम्हाला गोल्डन प्ले बटन अशा प्रकारे तुम्हाला एक अवॉर्ड यूट्यूबकडून मिळतो। पण 100 सबस्क्रायबर झाल्यावर नेमकी यूट्यूबकडून काय मिळतं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे की 100 सबस्क्रायबर झाल्यावर नेमकी यूट्यूब आपल्याला काय देतं। तर यूट्यूब आपल्याला देतं मित्रांनो कस्टम URL। तर मित्रांनो कस्टम URL म्हणजे काय? जर तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं www.youtube.com तर काय येतं मित्रांनो, यूट्यूब ओपन होतं। बट जर तुम्ही आता तुमच्या चॅनलचं जी काही URL बघितली तर ती एकदम लॉंग असते आणि फार डिफिकल्ट असते, जसं की www.youtube.com तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात। त्यानंतर असतं /c/ आणि पुढे एकदम अशी गिचेडमिचेड झालेली असते। ती URL जर तुम्ही यूट्यूबवर टाकली तेव्हाच तुमचं चॅनल ओपन होतं। पण एवढी मोठी URL आपल्याला लक्षात राहत नाही, म्हणून आपल्याला 100 सबस्क्रायबर झाल्यावर कस्टम URLचं ऑप्शन मिळतं। तर हे कस्टम URL नेमकी कधी मिळतं, केव्हा मिळतं, तर हे सगळं सांगणार आहे। त्याबद्दल चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर आपलं चॅनल शेअर करा। आणि हो, जर व्हिडिओ लाईक नसेल केलं नक्की लाईक करा। तर मित्रांनो सगळ्यात पहिले तुम्हाला कस्टम URLचं ऑप्शन तेव्हाच इनेबल होतं जेव्हा तुमचं जे चॅनल आहे हे सुरू होऊन 1 महिना कंप्लीट झालेला असेल, म्हणजे 30 दिवस। त्यानंतर तुमचा जो काही दुसरा क्रायटेरिया आहे तो म्हणजे तुमचा जो काही प्रोफाईल फोटो आहे म्हणजे लोगो तो त्या ठिकाणी लागलेला पाहिजे। त्यानंतर जे काही बॅनर असतं तर हे तुमच्या चॅनलवरती लागलेलं पाहिजे। जर तुम्हाला लोगो बॅनर बनवायचा असेल तर आपल्या चॅनलवरती यूट्यूब रिलेटेड भरपूर असे काही व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं शिकवलेलं आहे, तुम्ही ते बघू शकतात। त्यानंतर जे काही चौथा जो काही क्रायटेरिया आहे तो म्हणजे मित्रांनो तुमचे 100 सबस्क्रायबर कंप्लीट पाहिजे। तर हे जे काही 4 क्रायटेरिया तुमचे जर कंप्लीट झालेले असेल तर तुम्ही कस्टम URLचं ऑप्शन तुम्हाला यूट्यूबकडून दिलं जातं। तर तुम्ही 100 सबस्क्रायबरच्या वरती गेले असेल आणि तुम्हाला ते ऑप्शन इनेबल कसं करायचं हे माहीत नसेल तर चला सुरू करूया। तर सर्वात पहिले तुम्हाला जायचं मित्रांनो क्रोम ब्राउझरवरती गेल्यानंतर तुम्हाला youtube.com असं सर्च करायचं आहे। त्यानंतर इथं 3 डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप साईटवर त्याला सेट करायचं आहे। डेस्कटॉप साईटवर सेट झाल्यानंतर तुमचा जो काही प्रोफाईल फोटो असतो या कोपऱ्यामध्ये तुम्हाला इथं झूम करायचं आहे। झूम झाल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही तुमचा प्रोफाईल फोटोवर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर हे जे काही चॅनल आहे मित्रांनो, हे माझं सेकंड चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। तुम्ही याला सुद्धा सबस्क्राईब करू शकतात। याच्यावर आत्ताच 100 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि याच्यावरती एकच व्हिडिओ मी अपलोड केला आहे आणि त्यालासुद्धा फार चांगला रिस्पॉन्स आता आलेला आहे। 3K वरती त्याचे व्ह्यूज गेलेले आहे, तुम्ही ते चॅनल बघू शकतात। तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, यूट्यूब स्टुडिओ याच्यावर क्लिक करून होल्ड करायचं थोडं आणि ओपन इन न्यू टॅप करायचे। ओपन इन न्यू टॅप केल्यानंतर वरती तुम्ही या ठिकाणी बघू शकतात जे काही नवीन टॅब ओपन होतो याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जो काही तुमचा नवीन टॅब ओपन झाला त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर या ठिकाणी बघू शकतात आपला नवीन टॅब ओपन झालेला आहे। या ठिकाणी तुम्हाला इकडे झूम करायचं आहे, थोडं झूम केल्यानंतर हे जे 3 डॉट वर त्याच्यावर क्लिक करून घ्यायचं वाटलंच आणि त्यानंतर इथं कस्टमायझेशनचं ऑप्शन आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। कस्टमायझेशनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती या ठिकाणी 3 ऑप्शन शो होईल, लेआउट, ब्रँडिंग आणि बेसिक इन्फो। तर तुम्हाला जायचं मित्रांनो लास्ट ऑप्शनवरती बेसिक इन्फोवरती आणि थोडं स्क्रोल करायचं आहे, तुमचं डिस्क्रिप्शन या ठिकाणी आलेलं दिसेल। त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी चॅनल URL या असं ऑप्शन दिसेल आणि इथंच खाली एक ऑप्शन इनेबल झालेलं आहे आता, सेट कस्टम URL फॉर युअर चॅनल। तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे। हे तेव्हाच येतं मित्रांनो जेव्हा तुम्ही सबस्क्रायबर तुमचे आणि जो काही क्रायटेरिया हा कंप्लीट झालेला असेल तरच। आणि झाल्यानंतर सुद्धा काही जे काही सबस्क्रायबर तुमचे इन्क्रीज झालेले असेल तर चिंता करायची काही गरज नाही मित्रांनो, काही 2-4 दिवसामध्ये किंवा 5-6 दिवसामध्ये येऊन जातं। मला तर 2 ते 3 दिवसामध्ये मिळालं आहे। तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही की कस्टम URLचं ऑप्शन आता या ठिकाणी इनेबल झाले आहे। या ठिकाणी बघू शकतात की
https://www.youtube.com/c/studytime मराठी. आपल्या चॅनलचं नाव स्टडी टाईम मराठी आहे, दुसरं सेकंड चॅनलचं. तर हे या ठिकाणी ऑलरेडी आलेलं आहे, किंवा तुम्ही याला चेंजसुद्धा करू शकता. जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर जे काही सेकंड ऑप्शन आहे तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी, आणि तुम्हाला इथं क्लिक करून इथं तुम्हाला टाईप करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही टाईप करू शकतात, बट मला जे काही माझ्या चॅनलचं नाव मिळतं आहे त्याच्यामुळे मी माझ्या चॅनलचंच या ठिकाणी घेईल. https://www.youtube.com/c आणि स्टडी टाईम मराठी. तर आपल्याला हे मिळतं आहे, तर आपण हे घेऊ. आणि हे घेतल्यानंतर त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे डॉट दिसते याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑलरेडी क्लिक करेन. तर तुम्हाला या ठिकाणी वरती जाऊन या ठिकाणी बघू शकता तुम्ही पब्लिश करायचं आहे. पब्लिश झाल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, एक मिनिट. तर या ठिकाणी आता पब्लिश झालेलं आहे, आणि या ठिकाणी आता आपलं जे चॅनल URL आहे ती सेट पण सुद्धा झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही इथं डिलीट पण करू शकतात, किंवा तुम्ही इथं कॉपी पण करू शकता. आता मी इथून कॉपी करून घेतो, आणि आपण आता याला परत क्रोम ब्राउझरवरती जाऊन नवीन टॅब ओपन करून त्याला कॉपी करू. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही पेस्ट केली. या ठिकाणी URL आली आहे, आणि याला आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, आपलं जे चॅनल या ठिकाणी आलेलं आहे. तर हे जे चॅनल याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही याला सबस्क्राईब करून ठेवा. याच्यावरती इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला बराच काही फायदा होणार आहे. याला एकाच व्हिडिओला 3.2K व्ह्यूज या ठिकाणी आलेले आहे. हे कसे आले नेमकी हे मी तुम्हाला या चॅनलवर सुद्धा सांगणार आहे, की नेमकी हे व्ह्यूज आले कसे. एकच व्हिडिओ अपलोड केला आहे मित्रांनो, 1 महिना झालेला आहे त्या व्हिडिओ अपलोड करून, आणि एका महिन्यातच त्याला 3,500 व्ह्यूज जवळपास त्याला आलेले आहे. आणि हे व्ह्यू नेमकी कसे आले, काय काय मी त्याला यूज केले, हे सुद्धा तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो अशाच काही इंटरेस्टिंग आणि यूट्यूब रिलेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.